Hello everyone, I am Raut sir. Welcome to our YouTube channel. Today we are going to learn the English workshop from 9th standard, unit number 1.4, the story of tea. We are going to learn the whole English workshop with margin questions and warming up activities. So, let us start the margin questions first. How is the tea, the beverage, made? Tea is made by brewing, that is by infusing tea leaves in boiling water. Next question. How is tea, that is packed and sold to us, made? The leaves are at first dried, curd and processed before they are packed and sold to us. Where are tea estates located? Tea estates are located on hill slopes at elevation of up to 1500 meters. Why are tea plants pern? Tea plants are pern to enable easy plucking of the leaves. What are botanical names? How are they decided? Botanical names are actually scientific names. The first name tells us that genus of a plant and second name is a species. They are decided according to their characters and classifications to which they are belong. What does tea contain? What does it not contain? Tea contains theanine and caffeine that gives it distinctive flavor. Tea does not contain carbohydrates, fat or proteins. Now you can take the screenshot. Okay, next question. Who was Emperor Shennong, the father of Chinese agriculture and medicine? Why did he carry and further investigations about tea? Because tea had many healings and restorative properties and could also be used as antidote to certain poisons. How did tea reach other parts of the world? Japanese priest studying under Buddhist teachers in China. He carried the seeds and leaves to Japan. Turkish traders begin to bargain for tea on border of Mongolia. Then next question. What is the difference between legends or stories and history? Answer. Legends or stories may not be true, but history tells you the facts and true events of the past. History is the written or recorded or spoken events of the past. They are connected with the real persons, places, arts, etc. that really existed in the past. Whereas legends are mostly imaginary and passed down from generations to generations in the form of storytelling. So they are likely to change, but the events and incidents in history are generally unchangeable. Now you can take the screenshot. Okay, can you guess the origin of the Marathi word China? Yes, I can guess. It was the combination of the words cha and chai in Marathi version. What is the difference between claim and fact? Claim, the word is used to say that something is true, and fact means it is used to refer that a particular situation existed and considered to be true. Do you have any ceremonies associated with food items? No. There are no any ceremonies directly associated with particular food items while celebrating marriage ceremony.
हाउस वार्मिंग सेरेमनी एंड एनिवर्सरीज एटसेट्रा. व्हाट आर द गुड क्वालिटीज ऑफ टी? देयर आर मेनी गुड क्वालिटीज ऑफ टी. सम ऑफ देम आर हेल्दी, इंजॉयबल, स्टिम्युलेटिंग, गुड स्मेल, रिड्यूस लोनलीनेस एंड अमेजिंग टेस्ट. एंड लास्ट क्वेश्चन फ्रॉम द मार्जिन क्वेश्चंस, व्हाई आर द कप्स ओनली हाफ फिल्ड इन चाइनीज टी सेरेमनी? बिकॉज द चाइनीज बिलीव दैट द रेस्ट ऑफ द कप मस्ट बी फिल्ड विथ फ्रेंडशिप एंड अफेक्शंस. नाउ यू कैन टेक द स्क्रीनशॉट. Okay, now we are going to learn the warming up activities. Warming up activities मध्ये चिट चाट. तर इथे काही प्रश्न दिलेले आहेत, तर या प्रश्नाचे उत्तर शक्यतो तुम्ही तुमच्या शब्दातल्या, म्हणजे तुमचा चांगला सराव होईल. क्वेश्चन नंबर फर्स्ट, कॅन यू मेक टी? यस, आय कॅन मेक अ टी. किंवा नो, आय कांट मेक अ टी. हाऊ डू यू मेक टी? फर्स्टली बॉइल अ कप ऑफ वॉटर इन अ वेसल, एड हाफ टी स्पून ऑफ टी लीव्स एंड टू स्पून ऑफ शुगर एंड हाफ अ कप ऑफ मिल्क. वेन द मिक्सर कम्स टू अ बॉइल, पोर आउट द ब्रू इन टू अ कप थ्रू अ सीव एंड फाइनली ड्रिंक इट हॉट. नेक्स्ट क्वेश्चन, व्हाट ब्रांड डू यू लाइक? यू कैन आंसर युअर फेवरेट ब्रांड. आई लाइक टाटा अग्नि टी ब्रांड. नेक्स्ट क्वेश्चन, एट होम हु मेक्स टी कॉफी फॉर एवरीबडी? इथे तुम्ही जे ट्रू असेल ते नाव लिहू शकता. समटाइम्स माय सेल्फ, अदरवाइज माय मदर मेक्स टी और कॉफी फॉर एवरीडे. नेक्स्ट क्वेश्चन, हैव यू सीन अ टी प्लांटेशन? व्हाट वॉज इट लाइक? यस, आई हैव सीन अ टी प्लांटेशन. द स्टोरी आंसर, या वेन आय वॉज विजिटेड ओटी लास्ट इयर, द टी प्लांट्स वेर प्लांटेड ऑन द हिल स्लोप्स दिया. एंड नेक्स्ट क्वेश्चन, राइट द नेम्स ऑफ एज मेनी ब्यूरेजेस एज यू कैन विद इन टू मिनिट्स. टी, कॉफी, मिल्क, शरबत, ज्यूस, कोकोनट वॉटर एटसेट्रा. नाउ यू कैन टेक द स्क्रीनशॉट. Okay, then next question, what do the following beverages remind you of? Draw word with to show your associates. तर इथे मुलांनो, ज्यावेळेस तुम्हाला शिन पॅसेज परीक्षेत विचारला जातो, तर तिथे पॅसेज मधील बी क्वेश्चन म्हणजे दुसरा प्रश्न हा शक्यतो मोस्टली वेब्स वरतीच आधारित विचारला जातो. तर तुम्ही वेब काढून त्याचं उत्तर लिहू शकता. आता इथे वेब्स दिलेले आहेत, मी डायरेक्ट उत्तर आन्सर्स सांगतो. जर शक्य असेल तर नोट डाऊन करा, अदरवाइज यू कॅन टेक सी द डिस्क्रिप्शन बॉक्स. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या पीडीएफ फॉर्ममध्ये दिलेलं आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. टी पहिली वेब आहे. टी बिस्किट्स, स्लब, ब्रेकफास्ट, मॉर्निंग कप. सेकंड कॉफी, अरोमा, मग, कोल्ड, सीप, टेस्ट. देन थर्ड लाइम ज्यूस, समर ग्लास, कोल्ड, सो एंड स्वीट, फ्रेशनेस. देन लस्सी, कोल्ड, थीक, कूलिंग, स्वीट, गुल्फ. नेक्स्ट कोकोनट वॉटर, बीच, टेंडर कोकोनट, प्लेझंट, हेल्दी ड्रिंक, स्वीट. आणि लास्ट आहे मिल्क, मॉर्निंग क्रीम, बेबीज, स्वीट ग्रोथ. नाउ यू कैन टेक द स्क्रीनशॉट. ओके, नाउ वी आर गोइंग टू लर्न द इंग्लिश वर्कशॉप. क्वेश्चन नंबर फर्स्ट, लिस्ट ऑल द नेम्स ऑफ ज्योग्राफिकल प्लेसेस मेंशन इन द पैसेज. असम, चाइना, कंबोड, दार्जिलिंग,
Nilgiris. Second, make smaller words using the letters in the given words, at least 5 words each. तर हा प्रश्न तुम्हाला लँग्वेज स्टडीमध्ये विचारला जातो 2 मार्कासाठी असतो. तर काही शब्द दिलेले असतात आणि त्याच्यातूनच तुम्हाला स्मॉलर शब्द बनवले जातात. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, कमीत कमी त्याच्यामध्ये 3 अल्फाबेट असले पाहिजेत. आता एक्झाम्पल्स पहा. ऍक्च्युली 5 शब्द, ऍक्ट, ऑल, टॉल, कॉल, अली. देन नेक्स्ट, रिफ्रेशिंग, फ्रेश, रिफ्रेश, रिंग, सिंग, फिंग, इमिडिएटली, डायल, एट, डाय, मॅट, डेट, इन्व्हेस्टिगेशन, इन्व्हेस्ट, नेशन, ठेशन, नेस्ट, एस्ट, मेडिटेशन, टॅन, इडिशन, मीट, इडिट, टेन, इन्जॉयबल, इन्जॉयएबल, जॉय, इनेबल्स, नोबल, लोनलीनेस, लोन, वन, लाईन, नाईन, लेस, फ्रेंडशिप, फ्रेंड, सिप, एंड, फ्रेंड, फाइंड, पावडर्ड, पॉड, वेर, रेड, ओ, पॉवर, आणि लास्ट वर्ड आहे हॉस्पिटॅलिटी, हॉस्पिटल, स्पीड, पिटी, होस्ट, हिट. क्वेश्चन नंबर 3, फ्रॉम द पॅसेज कॉपी करेक्टली अँड 3 सेंटेन्सेस दॅट बिगिन विथ हाऊ. तर हाऊ ने सुरू होणार आहे, तुम्हाला म्हणजे सेंटेन्सेस लिहायला सांगितलेत. फर्स्ट आहे, हाऊ डीड द फर्स्ट कम टू इंडिया, हाऊ डीड दिस मॅजिकल बिवरेज गेट इट्स नेम, हाऊ अँड वेन डीड पीपल फर्स्ट बिगिन टू ड्रिंक टी. नाव यू कॅन टेक द स्क्रीनशॉट. ओके, नेक्स्ट क्वेश्चन 4, फाइंड द मीनिंग ऑफ द फॉलोइंग फ्रॉम अ गुड डिक्शनरी. तर तुम्ही डिक्शनरी मधून इथे अर्थ लिहू शकता. फर्स्ट आहे इन्फ्युजन, नाउन, फॉर्मल, द ऍक्ट ऑफ ऍडिंग समथिंग टू समथिंग एल्स इन ऑर्डर टू मेक इट स्ट्रॉंगर ऑर मोर सक्सेसफुल, ऑर अ ड्रिंक ऑर मेडिसिन मेड बाय पुटिंग इन हॉट वॉटर, ऑर द ऍक्ट ऑफ इंट्रोड्युसिंग अ लिक्विड सबस्टन्स इन टू द बॉडी. नेक्स्ट वर्ड आहे रेस्टोरेटिव्ह, एबल टू ब्रिंग बॅक हेल्थ. नेक्स्ट आहे इन्स्क्रिप्शन्स, समथिंग इन्स्क्राइब्ड ESP, वर्ड्स काव ऑन स्टोन्स. रेडिकल्स, रेडिकल इज अ केमिकल स्पेसीज दॅट कंटेन्स अँड अनपियर्ड इलेक्ट्रॉन. इन जनरल रेडिकल्स आर हायली रिएक्टिव्ह अँड फॉर्म न्यू बॉन्ड्स अगेन व्हेरी क्विकली. रेडिकल मे बी इलेक्ट्रिकली न्यूट्रल, पॉझिटिव्हली चार्ज रेडिकल कॅशन ऑर निगेटिव्हली चार्ज रेडिकल एनियन. देन नेक्स्ट आहे कॅनरीज, अ पर्सन हु इज एस्पेशली कॉन्फिडंट टू पास क्रिटिकल जजमेंट इन मॅटर्स ऑफ टेस्ट. नाव यू कॅन टेक द स्क्रीनशॉट. ओके, नेक्स्ट 5 क्वेश्चन, लिस्ट द वर्ड्स रिलेटेड टू ऍग्रीकल्चर केमिस्ट्री फ्रॉम दिस पॅसेज. तर ऍग्रीकल्चर आणि केमिस्ट्री याला रिलेटेड वर्ड्स लिहायला सांगितलेत. ऍग्रीकल्चर लिव्ह, शूट्स, प्लांट, बॉटॅनिकल नेम, ट्रॉपिकल, क्लायमेट. केमिस्ट्री अरोमा, फ्लावर, टेस्ट, फ्री रेडिकल्स आणि अँटी ऑक्सिडंट्स. देन नेक्स्ट आहे नेक्स्ट क्वेश्चन, कम्प्लीट द फॉलोइंग सेंटेन्सेस विथ द हेल्प ऑफ द पॅसेज. तर इथे पुस्तकातूनच तुम्हाला पाहून लिहायचे, मी वाचून दाखवतो विथ आन्सर्स. कॅमिलिया सिनेसिस इन एव्हरग्रीन प्लांट दॅट ग्रोज इन ट्रॉपिकल अँड सब ट्रॉपिकल क्लायमेट्स. नेक्स्ट, द ट्रीज वी बाय आर युजली क्लासिफाईड अकॉर्डिंग टू दिअर लीफ साईज. इन मेनी कंट्रीज अराउंड द वर्ल्ड टी ड्रिंकिंग इज अँड इम्पॉर्टंट सोशल ओकेजन्स. नेक्स्ट, अवर बॉडी प्रोड्युसेस केमिकल कॉल्ड फ्री रेडिकल्स. प्रिपेअर अ फ्लो चार्ट टू शो द ग्रोथ अँड जर्नी ऑफ टी फ्रॉम द प्लांटेशन टू आवर होम्स, यूज इन्फॉर्मेशन फ्रॉम द लेसन. तर इथे तुम्ही फ्लो चार्ट काढून त्याच्यामध्ये ही उत्तरं लिहू शकता. म्हणजे इथे टोटल 6 आहेत, ते मी उत्तर वाचून दाखवतो. प्लांटेशन लिव्ज ड्राईड, लिव्ज कर्ड, लिव्ज प्रोसीड, दे आर पॅक्ड, सोल्ड टू अस. नाव यू कॅन टेक द स्क्रीनशॉट. ओके,
नाउ वी आर गोइंग टू लर्न द लैंग्वेज स्टडी. तर लैंग्वेज स्टडी पाहायचे आठवा प्रश्न आहे. फ्रॉम द पैसेज फाइंड ऑल द वर्ड्स और पेयर्स ऑफ वर्ड्स दैट बिगिन विथ टी. एग्जाम्पल्स टी पॉट टी प्लांट्स. When two words comes together to form a new word, the new word is called a compound word. आता कंपाउंड वर्ड म्हणजेच काय? तर सामासिक किंवा संयुक्त शब्द, म्हणजे दोन शब्द मिळून बनलेला शब्द म्हणजेच कंपाउंड वर्ड, जसं टी पॉट टी प्लांट्स वगैरे. आणि त्याचप्रमाणे इतरही वर्ड्स असतात की युअर ग्रीन आहे, ब्लड प्रेशर आहे आणि एव्हरीडे आहे. तर हे वर्ड्स कसे बनलेले आहेत? तर युअर ग्रीन म्हणजेच काय? तर युअर प्लस ग्रीन. ब्लड प्रेशर म्हणजे ब्लड प्लस प्रेशर. आणि त्याच्यानंतर एव्हरी डे म्हणजेच काय? एव्हरी प्लस डे. तर यालाच आपण काय म्हणतो? कंपाऊंड वर्ड. तर पुस्तकामधून म्हणजेच या पाठामधून तुम्ही ते कंपाऊंड वर्ड शोधून लिहायचेत. नेक्स्ट आहे, समटाइम्स द फॉर्म ऑफ अ वर्ब इन अ सेंटेन्सेस नेम्स द ऍक्शन्स बट डज नॉट चेंज अकॉर्डिंग टू टेन्स नंबर ऑर पर्सन. सच एज अ फॉर्म इज नोन एज नॉन फायनाइट फॉर्म और एन इन्फिनिटिव. तर आता इन्फिनिटिव इज यूज विथ और विदाउट टू. तर इन्फिनिटिव, इन्फिनिटिव म्हणजेच काय? तर मोस्टली टू युक्त क्रियापद असेल तर त्याला इन्फिनिटिव बोललं जातं. तर हा तुम्हाला प्रश्न हमकाच परीक्षेमध्ये विचारला जातो की अंडरलाईन द इन्फिनिटिव. तर ही गोष्ट लक्षात घ्यायची, त्या वाक्यामध्ये जिथे टू असेल आणि मूळ क्रियापदाचं रूप असेल तर ते म्हणजेच काय? इन्फिनिटिव, म्हणजेच थोडक्यात काय? टू युक्त क्रियापद. पण काही वेळेस वाक्यात टू नसेल तर विदाउट टू असंही इन्फिनिटिव आहे. उदाहरण आपण पाहूया, तुम्ही अंडरलाईन करून घ्या. इट वॉज फनी टू रीड वर्ड्स दॅट शुड स्टील. आता हे वाक्यात टू रीड आलंय, म्हणजे अंडरलाईन द टू रीड. टू रीड हे इन्फिनिटिव आहे. नेक्स्ट आहे की टू बी और नॉट टू बी, दॅट इज द क्वेश्चन. तर या वाक्यामध्ये दोन आहेत इन्फिनिटिव, पहिला आहे टू बी आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वाक्यामधून सुद्धा टू बी. थर्ड, कॅन आय रीड द बुक. तर आता रीड ह्याच्या अगोदर टू नाहीये म्हणून इथे काय म्हटलं आहे? कॅन आय रीड द बुक. तर रीड हे इन्फिनिटिव आहे. नेक्स्ट, दे कुड हेल्प वन अनदर विथ द होमवर्क अँड टॉक अबाउट इट. तर याच्यामध्ये दोन आलेले आहेत इन्फिनिटिव, पहिला आहे हेल्प आणि दुसरा आहे टॉक. तर अशा पद्धतीने आपण इंग्लिश वर्कशॉप कंप्लीट केलेला आहे. इफ यू अंडरस्टँड दिस व्हिडिओ देन प्रेस लाईक बटन. एनी सजेशन्स, डिफिकल्टीज, कमेंट इन कमेंट बॉक्स. शेअर दिस व्हिडिओ विथ एव्हरी वन. मेक शुअर यू हॅव सबस्क्राईब द चॅनल अँड प्रेस बेल आयकॉन टू गेट नेक्स्ट व्हिडिओज नोटिफिकेशन. थँक्यू.